शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे केआ बांठिया माध्यमिक विद्यालय व NN पालीवाला ज्युनियर कॉलेज नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ. Hello students, I am Shilpa Sute, your science teacher. Today we are going to learn our 5th chapter, substances in the surrounding, their states and properties. In previous standard we learned that there are 3 states of substances, solid, liquid and gaseous. विद्यार्थी मित्रांनो, substances म्हणजे पदार्थ. पदार्थाच्या सॉलिड, लिक्विड आणि गॅसियस या 3 स्टेट्स आहेत, अवस्था आहेत. हे आपण मागील इयत्तेमध्ये शिकलो आहोत. फॉर एक्झाम्पल, ॲल्युमिनियम, कोल, स्टोन, बुक, पेन्सिल एक्सेट्रा आर सॉलिड्स. मिल्क, वॉटर, ऑइल, केरोसिन, पेट्रोल एक्सेट्रा आर लिक्विड. व्हाईल nitrogen, oxygen, water vapor are gases. We have learned that in nature water is found in 3 states. निसर्गामध्ये, नेचरमध्ये वॉटर 3 स्टेट्समध्ये आढळते. आईस इज सॉलिड स्टेट, वॉटर इज लिक्विड स्टेट and the vapor is gaseous state of the water. In all the 3 states, the individual particles of water remain the same. However, the arrangement of the particles in each of these states is different. State change झाली तरी या 3ही स्टेटमध्ये वॉटरचा प्रत्येक कण एकसारखा असतो. तथापि त्याची अरेंजमेंट म्हणजे मांडणी डिफरंट असते. In a solid, the particles are packed close to each other. सॉलिडमध्ये पार्टिकल्स कण हे एकमेकांना घट्ट जोडलेले असतात. इन ए लिक्विड द पार्टिकल्स आर नॉट पॅक ॲज क्लोज टुगेदर ॲज दे आर इन सॉलिड. लिक्विडमध्ये पार्टिकल्स एकमेकांना सॉलिडच्या तुलनेत कमी क्लोज जोडलेले असतात. व्हाईल पार्टिकल्स इन ए गॅस आर फार अवे फ्रॉम इच अदर. तर गॅसमध्ये पार्टिकल्स एकमेकांपासून दूर असतात. Now let's study about change of state of substances. Try this. Take piece of wax in a bowl and heat them on a candle or spirit lamp. वॅक्स म्हणजे मेण. एका बाउलमध्ये वॅक्सचे पीसेस घेऊन ते कॅन्डल म्हणजे मेणबत्ती किंवा स्पिरिट लॅम्प वरती तापवा. हाऊ डू द पीसेस ऑफ वॅक्स चेंज? वॅक्सच्या पीसेसमध्ये काय चेंज होतो, काय बदल होतो? दे आर मेल्टिंग. हीट मिळाल्यावर वॅक्सचे पीसेस मेल्ट होतात, वितळतात. व्हॉट इज द इनिशियल स्टेट ऑफ वॅक्स? वरील कृतीत सुरुवातीला वॅक्सची स्टेट कोणती होती? इन द इनिशियल स्टेट वॅक्स इज इन सॉलिड स्टेट. व्हॉट डिड इट गेट कन्व्हर्टेड इन टू? हीट मिळाल्यावर वॅक्स कशात कन्वर्ट झाला? आफ्टर हिटिंग इट कन्वर्ट्स इन टू लिक्विड स्टेट. If we kept the same bowl of liquid wax in cold water, it solidifies again. हा लिक्विड वॅक्सचा बाउल जर आपण थंड पाण्यात ठेवला तर वॅक्स पुन्हा सॉलिड स्टेटमध्ये जाते. This is the change of state of wax. When a substance changes from one state to another, the process is called change of state of the substance. सबस्टन्स म्हणजे पदार्थाची एक स्टेट चेंज होऊन बदलून तो दुसऱ्या स्टेटमध्ये जातो, त्या प्रोसेसला चेंज ऑफ स्टेट ऑफ द सबस्टन्स असे म्हणतात. स्टुडंट्स, लुक ॲट दिस सबस्टन्सेस. स्पिरिट, कॅम्फर, पेट्रोल, घी, कोकोनट ऑइल, नेप्थलीन बॉल्स, अमोनियम क्लोराईड मीन्स नवसागर. विच वन्स फ्रीज इन विंटर? यापैकी कोणते सबस्टन्सेस विंटरमध्ये, हिवाळ्यात गोठतात? इन विंटर द घी अँड कोकोनट ऑइल विल फ्रीज. विच लिक्विड हॅव यू सीन चेंज इन टू वेपर? कोणते लिक्विड वाफेमध्ये चेंज झालेले तुम्ही पाहिले आहे? स्पिरिट अँड पेट्रोल आर चेंज्ड इन टू वेपर. विच सॉलिड्स डायरेक्टली चेंज इन टू द गॅसियस स्टेट?
कोणत्या सॉलिडचे डायरेक्टली गॅसमध्ये रूपांतर होते? The solid substances such as camphor, naphthalene balls and ammonium chloride will directly change into gaseous state. From this, we learn that the state of a substance changes if it is heated or cooled. Substance म्हणजे पदार्थाला हीट दिल्याने किंवा काढून घेतल्याने सबस्टन्सची स्टेट चेंज होते. Every substance in our surroundings is found in either the solid, liquid or gaseous state. आपल्या सभोवतालचा प्रत्येक सबस्टन्स हा सॉलिड, लिक्विड किंवा गॅसियस यापैकी कोणत्या ना कोणत्या स्टेटमध्ये आढळतो. In the 19th century, the scientist J. Willard Gibbs showed that the characteristic properties of a substance depend on its physical state and the arrangement of particles in it. सेंचुरी म्हणजे शतकात 19th सेंचुरीमध्ये जे विलार्ड गिब्स या सायंटिस्टने सबस्टन्सची वैशिष्ट्ये ही त्याच्या स्टेटवर आणि पार्टिकल्स म्हणजे कणांच्या अरेंजमेंट संरचनेवर असते हे दाखवून दिले. लेट्स सी द डिफरन्स बिटवीन द स्टेट ऑफ सबस्टन्सेस. सॉलिड्स, ए पीस ऑफ आयर्न, बुक, pencil, etc. are solids. Solids have a shape of its own. स्वतःचा आकार असतो. Solids retain shape no matter how it is kept. कसे ठेवले तरी शेप म्हणजे आकार कायम राहतो. Has a definite volume. व्हॉल्यूम म्हणजे आकारमान. सॉलिडना ठराविक व्हॉल्यूम असते. Solids like sugar, sand, when poured on a flat surface फॉर्म ए हीप. शुगर, सँड असे सॉलिड सपाट पृष्ठभागावर ओतल्यास त्यांचा हीप म्हणजे ढीग तयार होतो. लिक्विड्स, वॉटर, स्पिरिट, ऑइल, मिल्क आर लिक्विड्स. लिक्विड डज नॉट हॅव ए शेप ऑफ इट्स ओन, टेक्स द शेप ऑफ द कंटेनर. फॉर एक्झाम्पल, इफ यू पोर मिल्क इन ए ग्लास, इट टेक्स द शेप ऑफ द ग्लास. Now, if you pour it in bowl, milk takes the shape of the bowl. म्हणजेच लिक्विडना स्वतःचा आकार नसतो, भांड्याचा आकार घेतात. It has a specific volume, occupies definite portion of a container. लिक्विड्सला ठराविक व्हॉल्यूम असते, भांड्यातील ठराविक जागा व्यापतात. Spread on a flat surface on pouring. फ्लोज डाऊनवर्ड अलॉंग ए स्लोप. फ्लॅट सरफेस म्हणजे सपाट पृष्ठभागावर ओतले तर ते पसरतात, उताराच्या दिशेने वाहतात. गॅसेस, एअर, वेपर आर गॅसेस. गॅस डज नॉट हॅव ए शेप ऑफ इट्स ओन, ऑक्युपाईज ऑल द अवेलेबल स्पेस. स्वतःचा शेप नसतो, उपलब्ध असलेली सर्व स्पेस जागा व्यापतात. डज नॉट हॅव ए डेफिनेट व्हॉल्यूम, ठराविक व्हॉल्यूम नसते. ऑन चेंजिंग द प्रेशर ऑन ए गॅस इन ए क्लोज कंटेनर, इट्स व्हॉल्यूम ऑल्सो चेंजेस. भांड्यात बंदिस्त गॅसवरील दाब, प्रेशर कमी जास्त केल्यास त्याचे व्हॉल्यूम कमी जास्त होते. हीट अँड चेंज ऑफ फिजिकल स्टेट. यू हॅव लर्न दॅट चेंज इन द फिजिकल स्टेट ऑफ ए सबस्टन्स is an effect of the amount of heat in it. सबस्टन्सच्या स्टेटमध्ये चेंज होणे हा हीटचा, उष्णतेचा परिणाम आहे, हे तुम्ही शिकला आहात. ऑन हिटिंग, आईस चेंजेस इंटू वॉटर. ऑन फर्दर हिटिंग, वॉटर चेंजेस इंटू वेपर. आईसला हीट मिळाल्यावर ते वॉटरमध्ये चेंज होते, आणखी हीट दिल्यावर वॉटर वेपरमध्ये चेंज होते. इट मीन्स दॅट on gaining heat, the substance changes from solid to liquid and liquid to gas. Gain म्हणजे obtain, मिळणे. हीट मिळाली की सॉलिड लिक्विडमध्ये तर लिक्विड गॅसमध्ये चेंज होते. On the other hand, when water vapor is cooled, it changes into water. When water is cooled further, it changes into ice. तसेच वॉटर वेपर कूल थंड केले तर वॉटर बनते, वॉटर आणखी कूल केले तर आईस बनते. इट मीन्स दॅट व्हेन द सबस्टन्सेस कूल्स ऑर
loses heat, it changes from gaseous to liquid and liquid to solid state. सबस्टन्स थंड कूल होत गेला म्हणजे त्यातील हीट कमी झाली की गॅस लिक्विडमध्ये तर लिक्विड सॉलिडमध्ये चेंज होते. Does water change into vapor the moment we place the vessel on a stove? Does water kept in fridge change at once into ice? पाण्याने भरलेले भांडे शेगडीवर ठेवल्यावर लगेच त्याची वाफ होते का? ते पाणी फ्रीजमध्ये ठेवल्यावर लगेच त्याचा बर्फ बनतो का? नो. इट टेक्स सम टाइम टू चेंज द स्टेट ऑफ वॉटर इंटू वेपर अँड वॉटर इंटू आईस. सबस्टन्सची स्टेट चेंज होण्यास टाईम लागतो. A specific amount of heat must be gained or lost before the state of a substance can change. सबस्टन्सला काही विशिष्ट प्रमाणात हीट दिली किंवा त्यातील हीट काढून घेतली तर त्याची स्टेट चेंज होते. The change in physical state is determined by how hot the substance becomes on gaining heat or how cold on losing heat. सबस्टन्सला हीट दिल्यावर तो किती हॉट होतो, गरम होतो किंवा त्याची हीट काढून घेतल्यावर तो किती कोल्ड होतो यावर स्टेटमधील चेंज अवलंबून असते. हाऊ डू वी टेल हाऊ हॉट ऑर कोल्ड ए सबस्टन्स इज? सबस्टन्स किती गरम किंवा थंड आहे हे कसे समजते? वी कॅन टेल अबाउट ए सबस्टन्स हीट ऑर कोल्डनेस बाय मेजरिंग द सबस्टन्स टेम्परेचर विथ ए थर्मामीटर. सबस्टन्स किती हॉट किंवा कोल्ड आहे हे थर्मामीटरने पाहिले जाते. द टेम्परेचर अँड ए थर्मामीटर. तापमान व तापमापी. व्हेन ए सबस्टन्स गेट हीट इट बिकम्स वार्म अँड देन हॉट. वी पुट आवर हँड ऑर फिंगर इन द वॉटर टू जज हाऊ हॉट इट इज. बट दॅट इज नॉट an accurate measure. Besides, if the substance is very hot, we could get scalded. सबस्टन्सला हीट मिळाली की तो गरम होतो म्हणजे तापतो. पाणी किती तापले आहे याचा अंदाज घेण्यासाठी आपण त्यात बोट किंवा हात बुडवतो, परंतु अशा मोजमापात अचूकता नसते. तसेच पदार्थ तापला असला तर हाताला चटका लागून इजा होऊ शकते. ए थर्मामीटर इज यूज टू मेजर टेम्परेचर. डिग्री सेल्सिअस इज द युनिट ऑफ मेजरिंग टेम्परेचर. टेम्परेचर म्हणजे तापमान मोजण्यासाठी थर्मामीटर वापरतात. टेम्परेचर मोजण्यासाठी डिग्री सेल्सिअस हे युनिट वापरतात. देर आर सेव्हरल टाइप्स ऑफ थर्मामीटर्स अवेलेबल. नाउडेज डिजिटल थर्मामीटर आज फ्रिक्वेंटली यूज. वेगवेगळ्या प्रकारचे थर्मामीटर आपल्याला पाहायला मिळतात. सध्या डिजिटल थर्मामीटरचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात आहे. दिस इज ए थर्मामीटर. द बल्ब ॲट इट्स लोअर एंड इज फिल्ड विथ मर्क्युरी. द मर्क्युरी रायझेस टू सर्टन लेवल इन द कॅपिलरी ट्यूब अबोव द बल्ब. विद्यार्थी मित्रांनो, हा एक थर्मामीटर आहे. त्याच्या खालच्या टोक्याकडील फुग्यात मर्क्युरी म्हणजे पारा भरलेला असतो. हा मर्क्युरी फुग्यावरील नळीत काही अंतरापर्यंत चढलेला दिसेल. You will see a scale next to the mercury column. Reading the figure near the level of the mercury tells us the temperature of air around the bulb of the thermometer. मर्क्युरीच्या स्तंभाशेजारी स्केल म्हणजे अंशांकन केलेले दिसेल. पाऱ्याच्या म्हणजे मर्क्युरीच्या शेजारील संख्या वाचा. यावरून फुग्याभोवतालच्या एअरचे टेम्परेचर आपल्याला समजेल. Here are some examples. Temperature of boiling water is 100 degrees Celsius. Temperature of freezing water is 0 degrees Celsius. Temperature of air in winter night is less than 15 degrees Celsius. Temperature of air in summer afternoon is greater than 35 degrees Celsius. Temperature inside the fridge is less than 5 degrees Celsius. Temperature inside the freezer is less than -18 degrees Celsius. Body temperature is approximately 37 degrees Celsius. शरीराचे टेम्परेचर सुमारे 37 डिग्री सेल्सिअस असते. Also, students be careful when holding a chronicle flask. आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल
सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.